ಅಂತ संजे फ्रुट्स अंगडीचो अंगडी बागिलगानु घरावता तेदना अंगडी भितर असेल फ्रुट्स पूर्ती खुशी इंतू खेळता असताती हो అవునాస్ एकलोस मोहंगा तुगल फ्रेंड्स कोणे नांतवे होई चिक्कू मिगल फ्रेंड्स कोणे नांती एकलो कसन खेळचे तकाची हंगा विंगड फ्रुट्स ने खेळता सत नवे ते पळयता रबलाम आणि तुगल फ्रेंड्स कोणे नांतवे असता बा फ्रेंड्स मस्त जन असती इतवेल खेळता आसिले मक्कनी मिगेल फ्रेंड अनेक चिक्कू चिके सांशी लढाई दल्ले कोप येले आणि खेळ खेळणे बोर दल्ले बेजार दल्ले टकाची हंगैल हाव मक्क तुक पळेला जोर हास येता मक्क पळेला हास येतवे हास येचा कसं झाला मका हावय तुमगेल मनके एक फल असतो हास्य कसं नस कसंगतसवे आम्ही पुरा झाडा दुखून बाहेर हेलिंती तू मत्तर झाड होंगे नैला तका तू पळेला जोर हास येता ಅಯ್ಯಪ್ಪ ಹಂಗೆ ಒಂದಸ್ಲ ಹಾವ ಆರಾಮದಲ್ಲತ್ತ ಸ್ವಲ್ಪ ರೆಸ್ಟ್ ಕರ್ತಾ ಮಹಾರಾಜ ಅಯ್ಯೋ ಚಿಕ್ಕ ಎಕ್ಕೆಕ್ಲಿ ಎಕ್ಕೆಕ್ ಬರೋದವನು ಲೈತತಿ ಕಣಾಲ್ ಚೂಕಿ ಮಣ್ ಸಂಚಕ ಕಳ್ನಮು ಅಯ್ಯೋ ದೇವಾ ಹಾವ್ ರಾಯ್ದವನು एक न्याय तीर्मान कर चक दायनशी गेलमु अत्ति कसं कुर्चबा महाराजा हे पूरा विषय मक्क तस हा उल्लव येत्वे ओ क्याणे लाय टाइम आकाइल्तु यो यो सत्य कसं म्हण सांग क्याणे दडायदकुनु क्याणे तग्गु देवनेता आणि सांगता महाराजा हाव वैरब्बुनु पूरा पळयता आसिल सस्तवनु मक पूरा विषय गोतस तुमको पूरा कहानी कळका मुंडे